आज वटसावित्री, सुवासिनींचं फार महत्वाचं व्रत, सौभाग्यपद प्राप्तीनंतरचं माझं पहिलं। खरंच मी आनंदात होते। वडाची पूजा सकाळी नवाच्या आत उरकल्यामुळं मला नित्याप्रमाणे रजा न काढता शाळेत जाता आलं। दुपारच्या सुट्टीनंतर मात्र विचारून ये असं जाऊबाईंनी सांगितलं होतं, त्याप्रमाणे मी 2:30 घरी आले। वटसावित्रीची कथा सांगण्यास आमचे उपाध्यभुआज आमच्या घरी 4:30 येणार होते। आळीतील बायका त्याच वेळी जमणार होत्या। या कार्यक्रमाकरता अप्पांची बसण्याची खोली घेतली होती, त्यांना माडीवर नेऊन बसवण्यात आलं होतं। मी घरी आले त्यावेळी ताईंनी जाऊबाईंनी सर्व व्यवस्था करून ठेवली होती। त्याच खोलीत बसून त्या काही विणण्याचं काम घेऊन बसल्या होत्या। हातपाय धुवून मी त्यांच्याकडे गेले आणि म्हटलं, घरातलं काही करायचंय? सध्या तरी काही नाही, ताई सुहास्य म्हणाल्या। 4:00 यांना चहा करून द्यायचा, नंतर शास्त्रीबुवा येतील, बायका जमतील, तोपर्यंत काय करायचं? जावा जावा गप्पा मारीत बसूया, ये बैस अशी जवळ। त्यांनी विणकाम बाजूला ठेवलं, मी त्यांच्या शेजारी बसले व म्हटलं, तुम्हाला काही विशेष बोलायचं आहे वाटतं? दोघेही सरळ एकमेकींकडे पाहत हसलो। माझ्या कपाळावर भुरभुरणारे केस प्रेमळ हातानं नीट बसवीत जाऊबाई म्हणाल्या, मला तुझ्याशी खरंच काही बोलायचं आहे, ते महत्वाचं आहे की नाही हे तू विचार करून ठरव। त्यांनी दत्ताच्या तसबिरीकडे पाहिलं। मी थोडी अस्वस्थ झाले। काय बरं बोलायचं असेल यांना? आपली काही चूक सांगणार आहेत की वेगळं राहण्याची प्रस्तावना आहे? माझ्या मनात तरंग उठले। एकंदर संसाराविषयी तू काही ठरवलं आहेस का? जाऊबाईंनी एकदम प्रश्न केला। किंचित हसल्या व पुढं म्हणाल्या, ज्याला कथा कादंबऱ्यात जीवन म्हणतात। प्रश्न वाकडा तिकडा नव्हता, अवघडही नव्हता, पण माझी तशी तयारी काहीच नव्हती, यामुळं मी थोडी गोंधळले। मी चाचरत म्हटलं, खरं सांगायचं म्हणजे मी काहीच ठरवलेलं नाही, तसा काही विचार माझ्या मनात आलेला नाही। सुदैवानं मला हे घर चांगलं मिळालं आहे असं मला वाटतं। या घरात येऊन मला महिना होऊन गेला, मला त्रास होईल किंवा विचार पडेल असं काहीच घडलेलं नाही, अगदी माहेरी असल्याप्रमाणे वाटतं। यांच्या संबंधी मी भाग्यवान आहे, भाऊजी वडिलांप्रमाणे वाटतात। तुम्ही, मनापासून सांगते, माझ्याशी अगदी प्रेमानं वागता। माझे पुतणे पुतणी ही मुलंही चांगलीच आहेत, मग तक्रारीला जागा कुठं? अगदी बरोबर, जाऊबाई म्हणाल्या। चालू डाव अगदी ठाकठीक आहे यात शंका नाही। तू एक चांगली मुलगी आहेस असं आमचं सर्वांचं मत आहे। तुझ्याविषयी आम्हाला प्रेमही वाटतं। उद्या ते आणखी वाढत जाईल। प्रश्न आजचा नाही, पुढचा आहे, म्हणून मनमोकळेपणानं आत्ताच काही गोष्टी बोलायच्या। एक विचारते, वेगळं बिराड करण्याचा विचार मनात आला का? तुझ्या माहेरी तसा काही सूर निघाला का? मी किंचित पुन्हा अडले, नंतर सरळ शब्दात म्हटलं, वेगळं बिराड करण्याचं मनात आलं नाही, पण एकत्र किती दिवस राहायचं असा एक तुरळक विचार मैत्रिणीशी बोलताना निघाला हे खरं। बरोबर, जाऊबाई म्हणाल्या। मला हे सांगायचंय की आपण फुटायचं नाही, एकत्र व एकोप्यानं राहून आपण आपल्या कुलाची प्रतिष्ठा राखायची व वाढवायची। आपलं कुटुंब बकाल नाही, आटोपशीर आहे, एकत्र राहून आपण कितीतरी चांगल्या गोष्टी तडीला नेऊ। या त्यांच्या बोलण्यात एक विशेष आवेश होता, मला त्याचा नीट बोध झाला नाही, नवल मात्र वाटलं। मी ते मुद्रेवर न दाखवता म्हटलं, माझं सहकार्य मिळेल एवढं मी सांगते। आनंदाची गोष्ट आहे, मला ती खात्री आहे, म्हणून तर मी आपलं मनोराज्य तुला सांगून टाकण्याचं ठरवलं, ताई माझ्या पाठीवर थाप मारून म्हणाल्या। आता मी काय सांगते ते नीट लक्ष देऊन ऐक बरं। कुमुद, तू वयानं फारशी पोक्त नाहीस, शाळेत जाऊन शिक्षिकिणीचं काम करीत असलीस तरी एकंदर परिस्थितीचा अनुभव तुला कमीच असणार नाही का? पण एक गोष्ट तुला चटकन पटेल, आपला सर्वसाधारण मध्यम वर्ग दिवसेंदिवस भयंकर दरिद्री होत चाललाय। सध्या अन्न वस्त्राला सुद्धा आपण महाग होत चाललो आहो। प्रत्येक संसारी मनुष्य नाना प्रकारच्या चिंतांनी अगदी पूर्ण ग्रासून गेला आहे। ब्राह्मणांचे हाल तर कुत्राही खात नाही, मी कळवळून म्हटलं। उच्च पातळीत राहणाऱ्या या वर्गाचं एकंदर जीवनचित्र फारच भेसूर व मोठं निराशाजनक आहे। पुन्हा नवल असं ही जात तसं सबळ कारण नसता सर्वांच्या द्वेषास व तिरस्कारास पात्र झाली आहे, केवढं दुर्दैव आहे नाही का? ताई खिन्नतेनं हसल्या व म्हणाल्या, शिवाय या जाचाबद्दल आपण तक्रारही करता कामा नये। जग म्हणतं त्याप्रमाणे ब्राह्मणांकडून काहीतरी फार मोठं पातक घडलं आहे व त्याचं प्रायश्चित्त आपण भोगतो आहो असं आपण धरून चालू।
पण एवढ्यानं आपला प्रश्न सुटणार नाही. आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. दुसऱ्यावर रुसण्यात अर्थ नाही. हताश होऊन गप्प बसण्यातही अर्थ नाही. कर्तव्य केलं पाहिजे आणि कर्तृत्व दाखवलं पाहिजे. या गोष्टीला स्वतःच्या कुटुंबापासून सुरुवात. ज्याला कळतं त्यांनी सावध होऊन लागलीच कामाला लागलं पाहिजे. आपल्याला हे अगदी कबूल. आपल्या कुटुंबागणी मोठा दोष निर्माण झाला आहे तो हा की मिळवता एक नि खाणारी तोंड अनेक. गेल्या 2-3 पिढ्या हा दोष घडत गेल्यामुळं आम्ही दरिद्री होत चाललो. दारिद्र्यामुळं भांडणं वाढली. भांडणामुळं प्रेम तुटलं आणि प्रेम आटल्यामुळं जीवन भकास झालं. पटतं माझं बोलणं? कुणाला नाही पटणार. मी त्यांच्या चतुरस्त्र बोलण्याचं नवल करीत व त्यांच्याकडे आदरानं पाहत म्हटलं. गेल्या महिन्याभराच्या सहवासात मी एवढंच पाहिलं होतं की तुम्ही एक कुशल सुगृहिणी आहात. पण आताच्या तुमच्या बोलण्यावरून असं दिसतं की संसाराचा गाडा ओढताना आजच्या स्त्रियांनी समाजस्थितीचाही विचार करायला हवा. तसा तुम्ही निःसंशय केला आहे. अर्थात तुमच्या हाताखाली राहून मला संसार करावायचा असल्यास मी तुम्हाला योग्य तो मोठेपणा देऊन तुमचं सहकार्य केलं पाहिजे. तुमच्या सांगण्याप्रमाणे वागलं पाहिजे. अगदी बरोबर. जाऊबाई माझ्या बोलण्यानं खुलल्या व म्हणाल्या, माझा विचार तुझ्या गळी लवकर उतरलाय हे छानच झालं. आपलं दोघीचं छान जमेल. आपण समंजसपणानं जमवूनही घेऊ. कुमुद, सध्या आहे त्या टुकीनं संसार करणं, पैसा वाचवणं, थोडीफार शिल्लक टाकणं आणि आपली सामाजिक अप्रतिष्ठा होऊ न देणं इत्यादी गोष्टी अत्यंत कठीण होऊन बसल्या आहेत. केवळ नवरा बायकोच्या एकरी कुटुंबाला ते कठीण आहे. मग ज्या स्त्री पुरुषांना 4 मुलंबाळं आहेत त्यांनी गोष्ट बोलायला नको. म्हणून प्रत्येक जाणत्या माणसानं आपला भार कमीत कमी जाणवेल याला जपलं पाहिजे. काही मिळवलं पाहिजे. दुसऱ्याला पूरक झालं पाहिजे. त्या काही क्षण थांबल्या, किंचित हसल्या व पुढं म्हणाल्या, भाऊजींकरता मी मिळवती बायको पाहिली ती एवढ्याच करिता. तू पगार मिळवते आहेस. भाऊजी आज काही मिळवते आहेत, उद्या वकील झाल्यावर आजच्या एवढं त्यांना मिळत राहील. जास्त मिळत गेलं चांगलंच आहे. मी आपला संसार सांभाळते. ते पंगू आहेत पण बसल्या बसल्या ते पोटापुरत मिळवत आहेत. राहिली मुलं, त्यांनी विद्याभ्यास करून काही मिळवलं पाहिजे. माधव तसा उपयुक्त होऊ लागला आहे. मधुची शक्तीही मी वाया जाऊ देणार नाही. श्यामा, माधवी यांनाही कामं आहेत. अह, मी एकदम म्हटलं, हा विचार मला फारसा भावत नाही. बिचारी मुलं, त्यांच्या मागं जीवनाची ही पिराणी आतापासून कशाला लावायची? आपण वडील माणसं मग कशाला आहोत? त्यांचं बालपण त्यांना निर्वेदपणे भोगू दे. ताई चपापल्या. क्षणमात्र त्यांनी माझ्याकडे पाहिलं. त्या किंचित माझ्याकडे सरल्या. त्यांनी मला कुरवाळीत म्हटलं, कुमुद, किती चांगलं व प्रेमळपणाचं बोललीस. तुझ्याविषयी माझी परीक्षा चुकली नाही. माझं मी अभिनंदन करते आणि तुला आशीर्वाद देते. त्यांच्या डोळ्यात मला आनंदाश्रू दिसले. त्यांनी माझ्या पाठीवर हात ठेवलेला मला भारी वात्सल्याचा वाटला. आम्ही त्यावेळी जावा जावा नव्हतो, बहिणी बहिणी होतो. ताई पुढं म्हणाल्या, या मुलांच्याकरता आपण एकत्र राहूया. आपल्या सर्वांच्या सुखसोयीकरता एकत्र राहूया. माझी नाही या विचाराला. मग आता आपल्या संसाराची सारी सूत्र माझ्या हातात असली पाहिजेत हे ओघानं आलं. साऱ्यांची मिळकत माझ्याकडे येणं आणि पैपैचा खर्च माझ्या संमतीनं होणं आवश्यक आहे, नाही का? जाऊबाई काहीसा अधिकार दाखवित म्हणाल्या, तुझा पगार माझ्या हातात आला पाहिजे आणि कोणताही खर्च मला सांगून विचारून झाला पाहिजे. मी काही बोलले नाही. पण हा विचार, हे परावलंबन किंवा बंधन मला मनातून सुसह्य वाटलं नाही. मी थोडी विचारातच पडले. माझी अस्वस्थता जाऊबाईंच्या ध्यानी आली की नाही कोण जाणे. का त्याची पर्वा करणं त्यांना योग्य वाटलं नाही? काही सांगता येत नाही. त्या पुढं म्हणाल्या, संसाराची व जमा खर्चाची सारी सूत्र माझ्या हातात द्यायची याचा अर्थ तुला घरात काहीच किंमत नाही असा मात्र नाही. तुझ्या मिळकतीची मालकीण तूच. संसारात निम्म्याची भागीदारी तूच. बहुशः सर्व गोष्टीत तुझं मत घेतलं जाईल. तुला योग्य तो मान दिला जाईल आणि तुझं स्वातंत्र्यही कायम राहील. तुला मोकळेपणा वाटेल असा कारभार पाहिला जाईल. फक्त वरिष्ठपणा माझा राहील. माझ्या म्हणण्याप्रमाणे तुला वागावं लागेल. आतापर्यंत या घरात मी प्रमुख व इतर माझ्या हाताखालची अशी मी वागले आहे. माझी मुलं, पती व भाऊजी माझ्या शब्दाबाहेर जात नाहीत. तुलाही जाता येणार नाही. काय समजलं? माझ्या ओठात आलं, मग मला स्वातंत्र्य आहे याचा अर्थ काय? पण शब्द बाहेर पडले नाहीत. मी मुकाट राहिले.
खाली पाहू लागले. जाऊबाईंनी माझी अनुमती गृहीत धरली. त्यांनी हात पुढं केला आणि म्हटलं, वचन दे पाहू मी याप्रमाणे वागेन म्हणून. का कोण जाणे, मी त्यांच्या हातात हात दिला व दुर्बलपणानं म्हटलं, तुमच्या मर्जीप्रमाणे कराल ते खरं, हे वाक्य माझं वचन म्हणता येईल का? मुळीच नाही. ताईच्या चातुर्याचा विचार करता त्यांना माझ्या वरील वाक्यातील अनिच्छा वा उदासीनता आकलन व्हायला हवी होती, पण तसं काही दिसलं नाही. मग माझ्याकडून कसलं का होईना, केवळ वचन घ्यायचं होतं की काय कोण जाणे. माझं मन व्यथित झालं, मला त्या गोष्टीचा रागही आला. आपण बोलावं का काही स्पष्ट, की पुढं केव्हा तरी संधी साधावी? अशा संदेहात मी पडले तोच जाऊबाई म्हणाल्या, आता माझ्यासंबंधी थोडी विशेष माहिती देते. इतरांकडून काहीतरी भलतं कळण्यापेक्षा मीच माझी खरी हकीकत सांगते. वाटल्यास विश्वास ठेव, ठेवू नको. एवढं निश्चयानं व अभिमानानं सांगते, मी सांगते ते खरं, जगातून ऐकू येईल ते सर्व खोटं. परीट घडीच्या कपड्याला हात घालायला जावं नि त्यावर नांगी वर करून चाललेला विंचू दिसावा, तशी माझी अवस्था झाली. मी अडखळत म्हटलं, म्हणजे काय? जाऊबाई हसल्या, शांतपणे म्हणाल्या, सांगते. माझ्या जीवनात मी एक कठोर परीक्षा दिली आहे. आज माझं वय 35-36 आहे, पण माझं पहिलं लग्न मी 18 वर्षाची असताना मी दुर्भाग्यवती झाले. हं? मी आश्चर्योद्गार काढले. या नवऱ्याशी मी कसा तरी संसार केला, ताई पुढं सांगू लागल्या. पुढं कुणाचं चुकलं आणि काय काय विपरीत झालं काय सांगावं. एवढं खरं, मी नवऱ्याला सोडलं किंवा त्यानं मला टाकली 20-22 असता. अय्या, एवढा उद्गार काढून मी पाहतच राहिले. ताई सुगृहिणी म्हणून प्रसिद्ध, माझा चालू अनुभव तोच, पण कालानं आपल्या पडद्याआड लपवलेला हा देखावा किती विचित्र. मी मूढपणे पाहत राहिले. काही विचार करीत ताईंनी डोळे किलकिले केले, मजकडे पाहिलं. नंतर त्या म्हणाल्या, कुमुद, मी स्वभावतःच मानी व तापट आहे. यामुळं मी चांगली आहे व वाईटही. आजही मला माझ्या त्यावेळच्या वर्तनाची खंत वा लज्जा वाटत नाही. त्या दुर्दैवी कालात म्हणजे नवऱ्या घरी नांदत असता मला मूल झालं नाही ही देवाची मोठी कृपा समजते मी. यानंतर मी देवाला आणखी नवसायास केले, देवाची फार करुणा भाकली. मरण येऊ दे म्हणून सहानुभूती कशी दाखवायची हे न कळल्यामुळं मी काहीतरी बोलले. हो, ताई म्हणाल्या, मला स्वतःला नव्हे बुजगावणं झालेल्या नवऱ्याला. खरंच? काहीतरी उद्गार. या गोष्टीचं दुःख नाही पण आनंदही नाही, ताई किंचित नरमून म्हणाल्या. पण कोंडलेली हिंदू अबला काय करणार, पुष्कळदा सद्वेपेक्षा विधवा सुखी ठरते. मी काही बोलले नाही. हो म्हणावं वाटलं पण धीर झाला नाही. तेव्हा ताईच पुढं म्हणाल्या, सुदैव असं त्यानंतर वर्षभरातच मी विधवा झाले. मला हायसं वाटलं, माझ्या पायातील खोडा सुटला. मग मात्र मी ताजी तवाणी झाले. सासरच्या माणसाशी पोटगी करता भांडले आणि नावडत्या नवऱ्याची 3,000 विमा पॉलिसी मिळवली. त्यावेळी माधवाच्या वडिलांची मला अत्यंत मदत झाली. यातून मग द्वितीय संबंध निर्माण झाला, मी सहज विचारलं. पण लागलीच मी चपापले. मी म्हटलं, छे, असा प्रश्न मी विचारायला नको होता, नाही का? चुकलंच ते. ताई हसल्या व म्हणाल्या, काही विशेष नाही. खरी गोष्ट अशी आहे की यांची पहिली पत्नी माझी जीवलग मैत्रीण होती. ती मधु माधवी या जुळ्यांच्या वेळी आजारी पडली व या आजारात तिचा अंत झाला. मरते वेळी मी तिला तुझ्या मुलांचा सांभाळ करीन असं वचन दिलं. म्हणजे ही चारी मुलं तुमची नव्हेत? नवल आहे, लोकांना हे कळणार सुद्धा नाही, मी सहानुभूतीच्या स्वरात म्हटलं. मला तरी हा सावत्र भाव ओळखता आला नाही. खरंच तुमचं हृदय किती थोर असलं पाहिजे. तसंच काही म्हणता येणार नाही. मी 25 म्हणजे ऐन तारुण्यातच होते, ताई मोकळेपणानं म्हणाल्या. मला कोणाचा तरी आधार पाहिजे होता, संसार सौख्यही हवं होतं. म्हणून आम्ही दोघं पोकळ मैत्रीचं किंवा बंधू भगिनीच्या नात्याचं सोंग न करता सरळ विवाहबद्ध झालो. खरंच योग्य केलं. मला स्वतःला धन्यता वाटते ती निराळी, ताई म्हणाल्या. या नव्या संबंधात मला स्वतःला मूल होऊ नयेत अशी माझी तीव्र इच्छा होती. माझी कूस वांज असावी असा माझा ध्यास होता. अन मी भाग्यवान अशी देवानं तेही गाऱ्हाणं ऐकलं. कसलाही उपाय न योजता, कोणत्याही चिंतेत न पडता मी वांझत राहिले. यामुळं आज मी सौभाग्यवती आहे, पण पुत्रवतीही आहे. अप्पा पंगू झाले नसते तर किती छान झालं असतं, नाही का? मी खेदानं म्हटलं.
ताई म्हणाल्या, तू योगायोग आहे. 5-6 वर्ष मी त्यांच्या संगतीत मोठ्या सुखात काढली, तेव्हा त्यांचा पंगूपणा ही परमेश्वराची इच्छा असं मी मानते. आज मला त्यांच्या सेवा शुश्रूषेची संधी मिळाली आहे. काही बिघडलं नाही. मुलं बाळ, पती, धीर आणि आता तू धाकटी जाऊ आलीस. काय कमी आहे मला? उत्तम संसार करण्याची आकांक्षा अद्याप मला आहे आणि मी तो करून दाखवीन. आज आमच्या घरचा गणपती पोचवायचा होता. जाऊबाईंची आज्ञा होती, जमलं तर दोघंही लवकर घरी या. त्याप्रमाणे शाळा सुटताच आम्ही दोघं पती पत्नी घरी येण्यास निघालो. वाटेत हे म्हणाले, काय हो कुमुदबाई, असं ऐकतो की साक्रीकरबाईंच्या वरील तुमचा राग अद्याप गेला नाही. मी त्यांच्यावर राग करते असं तुम्हाला कोणी सांगितलं? मी अपांग दृष्टीने त्यांच्याकडे पाहत म्हटलं, त्या थोर BA BT बाई, त्यांच्याशी मी कशाला हे राग लोप धरू? असं हे म्हणाले, मग त्या आपल्याला या रविवारी जेवायला बोलावणार आहेत, ते आमंत्रण स्वीकारायला तुझी काही हरकत नाही ना? तुम्ही जा, मी नाही येणार, मी चटकन सांगून टाकलो. पण साक्रीकरबाई आम्हा दोघांना जेवायला बोलावणार ही गोष्ट मात्र मोठ्या नवलाची होती. जेलसी द नेम इज वुमन, हे विरक्त भाव दर्शवित म्हणाले. अगदी अगदी खरं आहे ते, मी गांभीर्याचा आव आणून म्हटलं. आपल्या आर्य ऋषींनी स्त्री ही अवगुणांची खाण हे मागच सांगून टाकलंय, आता त्यात तुम्ही आणखी भरती काय घालणार? हे पहा, माना मूर्खतनी भुवाया उडवीत उगीच व्याख्यान देऊ नकोस. तुमच्या या गोड अभिनयाकडे आम्हा पुरुषांचं फारसं लक्ष जाईनासं झालं आहे. कथा कादंबऱ्यात ते ठीक आहे, लेखकांना ते वर्णन करण्याचा कंटाळा येत नाही, पण नित्याच्या व्यवहारात आमच्यासारख्या तरुणांना तिकडे लक्ष देण्यास सवडच मिळत नाही. तुझ्यासारख्या सुजान तरुणीनं याचा विचार केला पाहिजे. हे तुमचं बोलणं व्याख्यान नव्हे असं मी गृहीत धरते. मुद्द्याची गोष्ट बोलू, मी जेलस असते तर तुम्ही जा जेवायला असं मी म्हटलं नसतं, होय की नाही? तेव्हा वाद खलास, आता पाय उचला जरा. जो हुकूम, ते हसत म्हणाले. आम्ही झपझप चालू लागलो. माझ्या मनात मात्र साक्रीकरबाईंनी आम्हा दोघांना जेवायला बोलवण्याचं सोंग का काढलं आहे हा प्रश्न मधून मधून डोकावू लागला. रात्री मी जाऊबाईंकडे तो प्रश्न काढला. मी हसत म्हटलं, ताई एक गंमत सांगते तुम्हाला, साक्रीकरबाईंनी आम्हा दोघांना जेवायला बोलवण्याचं ठरवलं आहे. मग गडायचं कशाला? ताईंनी हसत म्हटलं, त्यांनी बोलावलं तर होय म्हणायचं आणि जाऊन जेवून यायचं. माझ्या मनाला नाही हे पटत. का बरं, तुझा त्यांचा वाकडेपणा थोडीच आहे? ती बाई माझ्याशी अगदी चमत्कारिक वागली, मी म्हटलं. तिच्याविषयी मला मुळीच आदर वा प्रेम वाटत नाही. आम्हा दोघांशी पुन्हा संबंध ठेवायला तिला संकोच कसा वाटत नाही कोण जाणे. तुमच्या भाऊजींना जाऊ दे पाहिजे तर, मी काही जाणार नाही. ताई माझ्यासमोर आल्या व म्हणाल्या, वेडी आहेस, मनुष्य स्वभावाची गंमत पाहायची तर तू अवश्य गेलं पाहिजेस. माझा आग्रह नाही, तुमच्या या भानगडीत मी मुळीच आड येणार नाही, पण आपलं माझं मत सांगते, तू जावंस हे बरं. नंतर त्यांनी किंचित थांबून प्रश्न केला, राजाभाऊंचं यावर काय मत आहे? ते जायचं म्हणतात. मग बेलाशक जायचं. साक्रीकरबाई जर मधला घडलेला सारा प्रकार विसरायला तयार आहेत तर आपण कशाला तो आठवत बसा. पण त्यांचं तरी हे केवढं धाडस, मी नवल दर्शवित म्हटलं. त्यांना संकोच कसा वाटत नाही आमच्याशी असा लघडपणा करण्याचा? ज्यांना ज्यांना माहीत आहे त्यांना काय वाटेल? हे बघ कुमुद, जाऊबाई समजुतीच्या स्वरात म्हणाल्या, मनुष्य स्वभावातील ही गंमत सहज उलगडण्यासारखी नाही. आपण त्यातल्या त्यात विचार करायचा, समजुतीनं घ्यायचं. साक्रीकरबाईंनी तुझा काही अपराध केलाय का? नाही. अपमान? नाही. फक्त राजाभाऊंवर माझा क्लेम आहे असं काहीतरी बोलून तिनं तुला दटावलं होतं. पुढं फजी ती कोणाची झाली? तिची. बरं, या गोष्टीचा तिनं डांगोरा पिटला होता असं मुळीच नाही. झाल्या गोष्टी होऊन गेल्या, मनात कशाला उगीच जळमट ठेवायची? साक्रीकरबाई सख्य चालू ठेवू पाहतायत, आपण कशाला दूर राहायचं? कुमुद, जीवनातील एक रहस्य सांगते, माणसं नेहमी जोडावीत, तोडू नये. काही सबळ कारण घडल्या वाचून वा दिसल्या वाचून उगीच संशय घेऊ नये. सावध असावंच असावं, पण संशयही असू नये. तुझं ती इंग्रजीत काही आहे ना, फॉरगेट अँड फॉरगिव्ह, तसं वागावं. कुणाचं कोणत्या वेळी कसं सहाय्य लागेल याचा काही नेम नाही. संसारात शक्यतो मिळतं घेणं यात हित आहे. जे घरात तेच जगात. स्वतःच्या स्वभावाला थोडी मुरड घातली पाहिजे. ताईचं हे लांबलचक बोलणं गैर नव्हतं, मला ते मान्य करावं लागलं. पण तरीही साक्रीकरबाईंचं निमंत्रण स्वीकारणं मनाला प्रशस्त वाटेना. आणि घडायचं ते घडलं.
त्या शनिवारी साक्रीकरबाईंनी वर्गात चालली असता मला गाठलं, आमंत्रण दिलं, रविवार असल्याचं सांगितलं. मी म्हटलं, उद्या सकाळी मी तुमच्या घरी येऊन तुमच्या जाऊबाईंकडून परवानगी काढीन. मी स्वतःशीच असले या चेंगटपणाला काय म्हणायचं, आणि मला त्या दिवशीची ती धमकी, तो आवेश, तो रागीट चेहरा आठवला. आमंत्रण स्वीकारण्यात गंमत स्वतःला बजावलं. बोलल्याप्रमाणे साक्रीकरबाई अगदी सकाळीच आल्या. माझ्या जाऊबाईही तयारच. हसण्या खेळण्याचं वातावरण लागलीच निर्माण झालं. काही वेळ आप्पांच्या खोली इतनी, काही वेळ स्वयंपाकघरात बसून आम्ही गप्पा केल्या. आम्ही सगळेच एकमेकांशी अघळपघळ बोललो. चहापान झालं. बरोबर 10:30 यायचं हं, साक्रीकरबाईंनी बजावलं. काही मदत? ताईंनी सुचवलं. 2 विद्यार्थिनी बोलावल्या आहेत, तशी काही अडचण नाही, साक्रीकरबाईंनी सांगितलं. त्या निघून गेल्या. आमच्या जाऊबाईंचं शिक्षण किती याचा थांग मला लागला नव्हता, पण त्यांचं पाठांतर चांगलं असावं. साक्रीकरबाई गेल्यावर त्या माझ्या पाठीवर थाप मारून म्हणाल्या, परान्न प्राप्य दुर्बुद्धे मा प्राणेषु दया कुरु, परान्न दुर्लभम लोके प्राणा जन्मानी जन्मानी. काय, त्या मनापासून हसल्या, मीही खूपच हसले. पुढं साऱ्या गोष्टी यांत्रिक पद्धतीनं घडल्या. आम्ही दोघं वेळेवर गेलो. साक्रीकरबाई, 2 विद्यार्थिनी व आम्ही दोघं कोंडाळ करून भोजनास बसलो. भोजन मजेत झालं. पुढंही निघून गेले, विद्यार्थिनी निघून गेल्या, आम्ही दोघीच मागे राहिलो. मध्यंतरी एखादा कटुप्रसंग घडून गेला असेल हे दर्शवणारा एकही शब्द साक्रीकरबाई बोलल्या नाहीत, किंवा तशापैकी काही भावही त्यांनी दाखवला नाही. यामुळे गंमत अशी झाली की मीही तात्काळ सारं विसरून गेले. काही काळ सटरफटर बोलणं झाल्यावर साक्रीकरबाई म्हणाल्या, रायकर, माझ्या मनात एक कल्पना घोळते आहे. मॅट्रिकच्या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थिनींकरता एखादं उद्बोधक पुस्तक लिहावं, तुम्ही मदत कराल? किंबहुना दोघी मिळूनच हे गाईड लिहून काढू. शिक्षक या नात्यानं तुमचा लौकिक चांगला आहे, माझंही नाव काही सामान्य नाही. करूया दोघी प्रयत्न. मी काय सांगते नीट समजून घ्या. आतापर्यंत अशी काही पुस्तकं निघाली आहेत, पण ती सर्वसाधारण विद्यार्थ्यांकरता. मुलांपेक्षा मुलींची मेंटॅलिटी अगदी वेगळी असते, हा विशेष आपण लक्षात घ्यायचा. अभ्यासक्रमातील सोपेपणा मुलींच्या दृष्टीनं दाखवून दिला पाहिजे, असं एखादं गाईड पाहिजे. मला त्यांची ही कल्पना अभिनव वाटली. मग साक्रीकरबाईंनी आणखी पुष्कळ बोलून पुस्तकाची रूपरेखा आम्हाला नीट समजावून दिली. मी मान डोलवीत म्हटलं, असं काहीतरी करून पुढं यायला माझी काही हरकत नाही, पण यापुढं मला वेळ होणार कसा हा प्रश्न आहे. मी टीचर्स डिप्लोमा घेण्याचा विचार केला आहे. आपल्या शाळेच्या चालकांचा तो आग्रह आहे, आमच्या यांचीही ती इच्छा आहे. मी LLB झालो की तू TD झालं पाहिजेस, असं त्यांनी मला बजावलं आहे. तेव्हा आता मी त्या नादाला लागणार आहे. मग कसं जमायचं? त्यात पुन्हा संसाराचा थोडा तरी भार मजकडे आहेच. आमच्या जाऊबाई सारं पाहतात, मी माहेरी असल्याप्रमाणेच आहे, तरी पण काही गृहकृत्य मला उरकावी लागणारच. साक्रीकरबाई म्हणाल्या, TD अभ्यास तो काय आणि घरची कामं ती काय, 1 वर्षाचा कोर्स. मी तुम्हाला खूप सहाय्य करीन. गृहकृत्यातून सुटका व्हावी म्हणून मी तुमच्या जाऊबाईंना भेटेन. काय समजलं? आपण गाईड काढण्याचा उपक्रम करूयाच. त्यांनी माझ्याकडून वचन घेतलं. स्वतःशी त्यासंबंधी विचार करीत मी घरी आले. आधी यांना ती कल्पना सांगितली. त्यांनी एकदम प्रोत्साहन दिलं. जीवनाचा गंभीरपणे व साधकबाधक विचार करण्याची यांना सवय नव्हती अशी माझी कल्पना आहे. वाह वा छान, असं म्हणून पसंती दाखवणं आणि नापसंती असल्यास तो विषय उडवून लावणं हा यांच्या हातचा मळ होता. त्यांना स्वतःची मिजाज माहीत नव्हती, पण माझीही पत्रास ठेवण्याची त्यांना आवश्यकता वाटत नव्हती. फटिंग पुरुषवृत्तीचा तो एक नमुना होता. त्या रात्री दिवसा घडलेल्या एकूण प्रसंगाचं विहंगावलोकन चित्र दृष्टीपुढे सरकू लागलं. हे गाढ झोपी गेले होते, भोवती अंधार होता. यांच्या पाठीला पाठ लावून मी पहुडले होते. एक शंका सारखी डाचत होती, साक्रीकरबाई तो प्रसंग विसरल्या कशा? गाईड काढण्याची कल्पना एकाएकी उद्भवली आहे की परिपक्व विचारातून अवतरली आहे? माझ्या सहकार्याची आवश्यकता का वाटावी? दांडगा विकल्प, स्नेह ठेवण्याचं सोंग करीत यांची मैत्री जमवण्याचं तर हे चिन्ह नव्हे. असं असेल तर केवढा विचित्र मुखवटा या बाईनं धारण केला आहे. आणि वरच्याशी काडीचा संबंध नाही असा दुसरा विकल्प एखाद्या भूताप्रमाणे अवचित उपटला. आमच्या जाऊबाई संबंधी त्यांनीही असा एखादा मुखवटा धारण केला आहे का? गोड बोलणं, प्रेमळ वागणं आणि थोर विचार बोलून दाखवणं याला काही सरळ अर्थ आहे की परमार्थाच्या पोटी स्वार्थ दडलेला आहे?
काय समजावं? जाऊ मिळवती, धीर मिळवता, त्यांच्या जीवावर आपला संसार सुखानं चालवण्याची हाव धरायला हरकत कोणती? संशय हा झोटिंग महा असं कुठेतरी म्हटलं आहे, ते काही खोटं नाही. त्यानं जे जगाचं रूप दाखवलं ते किती काळं आणि भयानक. हे गाढ झोपलेले अगदी निकट होते ते, पण त्यांचा कसलाच आधार मला वाटत नव्हता. मला केव्हा झोप लागली कोण जाणे. दिवाळी 8 दिवसांवर आली. माहेर अद्याप तरी गावात होतं, त्यामुळं दिवाळीला माहेरी जाण्याचं आकर्षण मला फारसं नव्हतं. नित्यक्रमात बाधा येण्यासारखं काहीच नव्हतं, फक्त मनाला छंद लागला होता. भोवतालच्या माणसाच्या तोंडावर काही मुखवटे आहेत का? आणि त्या मनाला एक निराळं खेळणं मिळेल असा एक नवा प्रकार आमच्या संसारात घडला. सकाळी 10 सुमार असावा, जाऊबाई स्वयंपाकाला लागल्या होत्या. मी शाळेतील मुलांचे पेपर तपासित बसले होते. हे आपली कायद्याची पुस्तकं घेऊन चाळीत बसले होते. तितक्यात श्यामा दारात येऊन म्हणाली, काकू न्हाणीघर मोकळं आहे, बंब तापला आहे. ती निघून गेली. आलेच? मी समोरचा पसारा आवरीत यांना म्हटलं, तुम्ही घेता का आधी उरकून? यांनी काही न बोलता नुसतीच मान हलवली. मी खाली आले, तोच हाक आली, आप्पा आहेत का, राजा भाऊ? मधू माधवी अंगणात होती, दोघही ओरडली, ताई ताई, आत्याबाई आल्या, आत्याबाई आल्या. मी बाहेर डोकावलं. आप्पांच्या खोलीच्या बाहेरच्या दाराशी एक पोक्त वयाच्या बाई हमालाकडून आपली ट्रंक वळकटी आत घेत त्याला मजुरीचे पैसे देत होत्या.